मैंने कहा थाम तुम्हाला का सांगू दिलं नाहीस काय अगं तुम्हाला का सांगू दिलं नाहीस मीराला की तुझी आणि माझी एंगेजमेंट झालेली नाहीये तिला कशाला सांगायचं हे बघ मी काय मुद्दामून सांगायला गेलो नव्हतो ती माझ्या समोर आली आणि विषय निघाला म्हणून मी खरं काय ते सांगत होतो पण गरज काय हे मीन तिला कळून किंवा न कळून काहीच फरक पडणार नाहीये समोर आणि तसंही ती तुझी कोणीच लागत नाही आता तुमच्यात कोणतंही नातं राहिलेलं नाही मग अशा माणसांना आपल्या आयुष्यात काय घडते आपण का सांगायचं आज नाही पण एकेकाळी काहीतरी नातं होतच ना माझं आणि तिचं समीर एकेकाळी तिने तुझ्यावर अत्यंत घाणेरडे आरोप केले होते तिच्या वाईट काळातही तू तिच्या पाठीशी अगदी भक्कमपणे उभा राहिलेला आणि तिने काय केलं रे तू बरोबर असून सुद्धा तिने तुझ्यावर विश्वास ठेवला नाहीच ना तिच्या स्वभावामुळे तुम्ही दोघं वेगळे झाला तुझ्यावर डिवोर्सीचा शिक्का पडला हे तू विसरू शकत असशील पण मी नाही आपला साखरपुडा होता होता राहून गेला आणि ह्याचा आनंद मी तिला मिळू देणार नाही प्रश्न तुझा नव्हता मेनका माझा होता माझा कसा नव्हता समीर मी तुला मैत्रीण म्हणून हवी पण बायको म्हणून नको ठीक आहे फाईन नो प्रॉब्लेम पण मग मला मैत्रिणीचं नातं तरी निभावले ना आय एम सॉरी मेनका माझा जरा आवाज चढला तसे आपण या ऑफिसमध्ये येणार नाही सो मीरा इथे काम करत असेल तर मग या जागेचा विचार सोडलेलाच बरा का नाही म्हणजे तुझा ह्या नोकरीसाठी जो होकार होता तो आता नकारात बदलेला असं वाटतंय मला का असं का वाटतंय तुम्हाला ऍक्च्युली स्पीकिंग ते दोघं आज इथे खूप अनएक्सपेक्टेडली आले तुला असं वाटत असेल की मी खोटं बोलतोय तर तसं अजिबात नाही समीर त्याच्या आयुष्यात माझ्या ऑफिसमध्ये कधीच आला नव्हता आज हा काय योगायोग घडला काय कोइन्सिडन्स होता मला खरंच कळत नाही सर माझा एक्स हजबंड आणि त्याची करंट फियॉन्से कधी ना कधी कुठे ना कुठे तरी मला भेटले असतेच ना इथे भेटले दॅट्स इट ह्या कारणासाठी माझ्या आयुष्यातली एक छान संधी मी घालवणार नाही होईल अरे मग नको होऊ देऊस ना आपण बिझनेस करतोय मग अशा इमोशनल गुंतात अडकून कसं चालेल हे बघ ही जागा चांगली आहे आपल्याला हव्या त्या लोकेशनवर आहे त्यातून तुझ्या मित्राचीच जागा आहे म्हणजे डिस्काउंटही मिळेल मग एवढ्या सगळ्या सोयी असताना आपण ही जागा का सोडायची जस्ट कॉज तुझी एक्स वाईफ इथे काम करते म्हणून